चिकित्सक समूहात पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft Course in Cookery, Bakery and Confectionery, Craft Course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. मुळात शिवसेना हे छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन सुरुवात होते आणि नेहमी छत्रपती शिवराय असतील किंवा वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, त्यांनी कायम महिलांचा सन्मान केलेला आहे. आणि अशाच एका दिव्यांग महिलेवर अत्याचार होऊन ज्या कर्मचाऱ्याने केला, जो शिवाजी खरात या नावाच्या एका कंत्राटी कामगाराने, आणि ह्या कंत्राटी कामगारावर आपल्या जिल्ह्यातल्या दिव्यांग महिलेवर ज्यांनी अत्याचार केला, त्या महिलेची जी बाजू उचलून धरली पाहिजे होती, ज्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे 14 ऑगस्ट रोजी. तर यावर त्या महिलेची बाजू न घेता वंदनीय बाळासाहेबांचे इथले दुर्दैवी त्यांना लाभलेले शिवसैनिक त्या एका गुन्हेगाराची बाजू घेऊन तथाकथित आरोप ठेवून ह्या कणकवली देवगड वैभववाडीचे आमदार नितेश राणे साहेबांवर गुन्हा दाखल करण्याचा केविलवाणा जो प्रयत्न करतायत, तो इतका लज्जास्पद आहे की एक महिला, आपल्या जिल्ह्यातली दिव्यांग महिला आहे, आणि जो त्याच्यावर अत्याचार करणारा जो कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्याला पुढे ढकलून त्याच्या तोंडून वेगवेगळं आमदारांच्या बाबतीतलं वधून, जेणेकरून अद्याप त्याच्यावर त्या प्रकारचा देवगड पोलीस स्टेशन किंवा कुठेही गुन्हा दाखल झालेला नाही, अशा गुन्ह्याला गुन्हेगारी स्वरूप आमदारांच्या विरोधात, ज्या नितेश राणे साहेबांच्या विरोधात आणून हे पारकर केविलवाने प्रयत्न करतायत. ह्या पारकरांना एवढं समजत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांचं तत्त्व किंवा वंदनीय बाळासाहेबांचं तत्त्व. कारण हा पारकर हा इतका बोगस सैनिक आहे की राष्ट्रवादीतून राणे साहेबांना च्या गळ्यात म्हणजे आपली महामंडळ पडण्यासाठी पाय धरणारा, तिथून नंतर भाजपमध्ये जाणारा, भाजपमधून शिवसेनेत जाणारा, आणि शिवसेनेत राहून सुद्धा अनेक वेळा पालीवारी घडवणारा आणि अद्याप सुद्धा हा पालीवारी घडवणारा पारकर, याला शिवसेनेचं खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं महत्त्व, त्यांच्या तत्वाचं महत्त्व कधीही पटणार नाही. आणि म्हणूनच हा फक्त एक घाणेरडं राजकारण कसं करायचं की त्याचं भान सुद्धा नाही की आपण एका महिलेची बाजू उचलून धरली पाहिजे. एका दिव्यांग महिलेवर हा बाहेरून येणारा कर्मचारी, जो कंत्राटी कर्मचारी आहे, त्या महिलेची बाजू घ्यायच्या ऐवजी कंत्राटी कर्मचाऱ्याची बाजू घ्यायची, हे सुद्धा त्याला एवढं समजत नाही. दुसरी गोष्ट अशी की हा नेहमी म्हणतो पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करणार, मध्यंतरी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीत जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकाऱ्यांवर गुन्हा करणार, कोर्टात जाणार, या त्याच्या वल्गना आहेत. काय केलंय अद्यापपर्यंत त्यांनी की ह्याच्या मनासारखं झालं नाही की हा पोलिसांना किंवा इतर संबंधित कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार. मात्र हा जेव्हा हा अधिकाऱ्यांना चांगलं काम करत असताना धमकावतो किंवा कोर्टात खेचण्याची जेव्हा भाषा करत असतो, तेव्हा ह्याची दादागिरी समजत नाही. मात्र जे कर्मचारी, जे अधिकारी, म्हणजे तो वत्स असेल, तो हायवेचा आपला काय ते शेडेकर असेल, किंवा आताचा हा तो खरात असेल, ज्यांनी मत्स्य विभागाची सगळ्यात वाट लावली,
ज्याने हायवेचे अतोनात हायवे करताना जनतेचे हाल केले, ज्या दिव्यांग महिलेवर ज्याने अत्याचार केला तो खराच असेल. ह्या 3 अधिकाऱ्यांवर मात्र नितेश राणे साहेबांनी जेव्हा कार्यवाही केली, जो जनतेचा उद्रेक केला, त्यावर मात्र ह्या पारकरना एवढं समजतं की ह्या अधिकाऱ्यांवर पारकर बोलतात की जे राणे साहेबांनी, जे नितेश राणे साहेबांनी जे ते त्यांच्याबरोबर वागले, ती मात्र त्यांना ही राडा संस्कृती वाटते. अशा प्रकारचं दुटक्की काम सातत्याने पारकर आपली करत आहे आणि जशी जमेल तशी तो जशी संधी येईल तशी पोळी भाजण्याचं काम संदेश पारकर करत आहे. की हा खरात नावाचा कोण व्यक्ती आहे. कालपासून जेव्हा त्यांनी प्रेस घेतल्यानंतर मी माहिती काढली तर खरात नावाच्या व्यक्तीवर क्लिप व्हायरल झाली आहे त्याची, आणि तुम्हाला कदाचित आली असेल. तुम्ही टाकला तर तो अक्षरशः इतका सज्जन माणूस त्या क्लिपमधून समजतोय, आणि ह्या सज्जन माणसाची त्याच्यापेक्षाही एक सज्जन व्यक्ती कणकवली शहरातला, तो त्याची बाजू घेतोय आणि एवढा भांडतोय, पत्रकार परिषद घेतोय. तर ह्या माणसावर, खरात माणसावर NC कणकवली पोलीस स्टेशनला झालेली या शिवीगाळीमुळे, आणि ही शिवीगाळ जर तुम्ही ऐकलात तर तुम्हाला समजेल की ह्याची भाषा कशी आहे. तर अशा व्यक्तीच्या मला अशा माझ्या आणि माहितीप्रमाणे की कृषी विभागामध्ये हे होते तेव्हा सुद्धा काहीतरी अशी 2 प्रकरणं घडली आहेत. या खरात माणसावर अशी 2 प्रकरणं घडली आहेत की त्याला मला वाटतं काढून सुद्धा टाकले, असं काहीतरी प्रकार आहे. तो सुद्धा माझ्याकडे आता 2 दिवसात कागद येत आहे. तर अशा व्यक्तीच्या बाजूने हे इथलं एक पारकर नावाची व्यक्ती त्याला मदत करते, प्रेस घेते. बरं, तुम्ही पत्रकार परिषद घ्या, तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, पण पत्रकार परिषद घेत असताना त्या व्यक्तीने 2 मोठ्या चूक केलेल्या आहेत ज्या आमच्या निदर्शनास आलेल्या आहेत. एक म्हणजे सर्वात मोठी चूक म्हणजे त्या महिलेचं त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये नाव घेतलेलं आहे. अशा महिलेचा जेव्हा महिलेबद्दलची जी तक्रार झाली त्या महिलेचं नाव घेणं हे कायद्याने चुकीचं आहे, आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये पूर्ण नाव घेतलं, ही एक त्याची चूक झाली. स्वतः तो आरोपी असताना तो पत्रकार परिषद घेऊन एक प्रकारे आमदारांना बदनाम करतो आणि दुसऱ्या प्रकारे तो पोलीस स्टेशनवर दबाव आणतोय. म्हणजे अशा 2 प्रकारे तो दबाव यंत्रणेचा वापर करतोय, आणि त्याला ही काही इथले लोक त्याला पाठीशी घालतायत. म्हणजे त्यांनी पोलिसांचं उल्लंघन केलेलं आहे. एक म्हणजे त्यांनी अपमान केलाय, त्या महिलेचा अपमान केला, त्या महिलेचं त्यांनी नाव घेता नाही, त्या महिलेचं त्यांनी नाव घेतलं. दुसरी गोष्ट, गुन्हेगार असताना तो म्हणजे मोकाट असल्यासारखा तो प्रेस घेतोय, म्हणजे कायदा कुठे राहिलाय, ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये मी पूर्ण ऐकलंय, त्यांनी आमदार नितेश साहेब राणे यांनी मारहाण केली म्हणून सांगितली. तर त्याचं मी तुम्हाला पारदर्शकता सांगतो. तुम्ही देवगड पोलीस स्टेशन मधून मी आज सकाळी माहिती घेतली. देवगड पोलीस स्टेशन मधून माहिती घेतल्यानंतर असं समजतंय की देवगड पोलीस स्टेशनमध्ये ह्या माणसाने आपल्या स्टेटमेंटमध्ये स्वतः स्टेटमेंट लिहून देतात आणि सही करतात. त्या स्टेटमेंटमध्ये आमदारांनी मला मारहाण वगैरे काहीच केली नाही किंवा आमदारांचा विषय त्यांनी सांगितला नाही. म्हणजे पहिल्या दिवशी जेव्हा हा माणूस इसम स्टेटमेंट देतो तेव्हा आमदारांचा काही विषय नसतो. फक्त इथली काही व्यक्ती आहेत की जे काही आता येणारे ही सत्ता बदलल्यामुळे अडचणीत येणार आहेत, त्याच्यामुळे आपापले काही जण काही वाचवण्याचा प्रयत्न करतात. या माणसाने त्या माणसाला, खरात नावाच्या माणसाला तयार केलंय की आमदारांचं तू नाव घे, आमदारांबद्दल तू मारलं म्हणून सांग. जो माणूस पोलीस स्टेशनला जाऊन, आता समजा त्या खरातला मारलं असतं तर त्यांनी त्याच दिवशी पोलिसात तक्रार दिली असती की आमदारांनी मारलंय किंवा कोणी मारलंय. म्हणजे त्या दिवशी तो वेगळं सांगतोय पोलीस स्टेशनला जाऊन, आणि नंतर इथे कणकवलीत म्हणजे या माणसाने आणून, या 3 व्यक्तींनी आणून त्याला शिकवलं. बरं, त्यांनी आणलं, त्याच्यात कुडाळचे आमदार वैभव नाईक पण होते. वारे, म्हणजे वैभव नाईकांचं पण मला कमाल वाटली. मी स्वतः वैभव नाईकांचे व्हिडिओ माझ्याकडे 2 आहेत, तुम्ही बघणार तर मी तुम्हाला दाखवणार. 2 व्हिडिओ आहेत. एक हायवेच्या अधिकाऱ्याला, अक्षरशः जो परमनंट अधिकारी आहे, हायवेचा परमनंट अधिकारी आहे, त्याला फ्लायओव्हरवर वैभव नाईक ज्या भाषेत बोलतायत ती भाषा जर ऐकली वैभव नाईकांची ना तर समजेल
म्हणजे काय बोललेत वैभव नाईक. आणि दुसरी गोष्ट, पोलीस स्टेशनला पोलिसांना सुद्धा वैभव नाईकने ढकललेला आहे कुडाळच्या साहेबाला. म्हणजे आमदार जर वैभव नाईक जर आमच्या आमदारांवर बद्दल जर काय बोलत असतील तर आमच्या आमदारांनी काहीच केलं नाही हे स्वतः खराच सांगतोय. आणि वैभव नाईकांनी काय काय केलं हे आमच्याकडे सुद्धा आहे. त्याच्यामुळे वैभव नाईक काय बोलतात हे लोकांनी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेने जाणलेलं आहे की त्यांनी कशी दादागिरी 2 अधिकाऱ्यांना, परमनंट अधिकाऱ्यांना, गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना केली आहे ती बघितलेली आहे. परत हा खरात माणूस सांगतोय की तो मी परमनंट आहे, तो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचा हा माणूस आहे, त्याला 2दा काही 3दा काढलेला आहे. त्याच्यामुळे हा माणूस बोगस आहे. हा पोलीस स्टेशनला वेगळी स्टेटमेंट देतो आणि इथे स्टेटमेंट देतो. त्याच्यामुळे ह्याला हे पारकर आणि इथलं कोणतरी आणि 1-2 कोणतरी असतील ते शिकवतायत आणि त्या शिकवल्यामुळे तो बोलतोय. तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारा. त्याच्यावर दबाव आणतो कोण आणतो? त्याच्यावर दबाव कोण आणतोय? त्याच्या पाठीशी कोणी नाहीये. अनुसूचित असल्यामुळे जातीचं राजकारण केलं जातं असं म्हणणं आहे. आता तुम्ही क्लिप ऐकलं जाती असलं तर त्याला महिलांना अत्याचार करायचं काय हे दिलेलं आहे, त्यांनी करावे. महिलांचा विषय सगळ्यात वाईट परिस्थिती मला इतकी वाईट वाटलं की एखाद्या दिव्यांग महिलेवर अत्याचार झाला, त्या दिव्यांग महिलेला त्रास झाला, तर त्या दिव्यांग महिलेचा विषय राहिला बाजूला, त्याच्याबद्दल बातमीच नाही. शिवसेना म्हणून वैभव नाईक आमदार सांगतात की शिवसेना अशी आहे, शिवसेनेचे ध्येय धोरणं अशी आहेत, शिवसेना ही महिलांच्या पाठीशी असते. आणि आज एका दिव्यांग महिलेवर अत्याचार होत असताना त्यांच्याच ज्यांनी अत्याचार केला त्या खरात माणसाला विजय भवनमध्ये आमदार वैभव नाईक घेऊन बसतायत. खरोखर वाईट परिस्थिती आहे. मला वाटतं पारकरांबरोबर नाईक राहून कदाचित नाईक वेगळ्या दिशेने चाललेत असं मला वाटतं. नायकांना माझ्याकडून नायकांना चांगले 2 सूचना आहेत की आपण काल परवा निर्णय घेतलेला जो आहे त्या दिशेने चाला, नाहीतर कधीतरी तुम्हाला पालीवारी कराव्या लागतील या पारकरांबरोबर राहिलात तर. त्याच्यामुळे जे काही जनतेने बघितलं देवगडच्या त्या बाईवर अत्याचार कसा झालाय तो जरा समजून घ्या आणि त्याच्यानंतर आपलं भाष्य करा. राजमाता जिजाबाई किंवा शिवाजी महाराज हे असे गुन्हे जेव्हा एखाद्या महिलेवर अत्याचार होत होते तेव्हा कडेलोटची शिक्षा करत होते. तुम्ही जर त्यांची तत्व म्हणून शिवसैनिक स्वतःला म्हणवता तर मग तुम्ही त्या महिलेच्या बाजूने उभं राहायला पाहिजे का एखाद्या गुन्हेगाराच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून ह्या महिलेच्या पाठी पूर्णपणे उभे राहणार आहोत आणि तिला पूर्ण संरक्षण देणार आहोत. तिला जी लागेल ती मदत आम्ही करणार आहोत. राणेंना कुठचीही गरज नाही कोणाच्या आडून राजकारण करायची. राणेंची आतापर्यंतची जी कारकीर्द आहे ती सरळ आणि समोरची आहे. जे काय ते आहे, जे होय तर होय. ही महिलांच्या आडून आणि कोणाच्या पत्र आडून किंवा कोणाच्या तरी खराताच्या आडून, कुठच्या तरी वत्सच्या आडून, कुठच्या तरी शेडेकराच्या आडून असली घाणेरडं राजकारण करण्याची पद्धत ही नाईक आणि पारकरांची आहे, राणेंची नाही. आजपर्यंत राणेंची कारकीर्द तपासून पहा. जे आहे ते आहे, जे मी केलं ते मी केलं अशी सांगायची आहे. तर मी अशा पद्धतीची जे काय आडून दडून जे करायची पद्धत आहे ती पारकरांची आहे. आणि पारकर कुठचाही बनाव बनवण्यात इतके माहीर आहेत की एखादा खोटा बनाव, तुम्हाला एक उदाहरण सांगतो, आपला विजय विषय प्रकरण, ह्याच्या इथे असा ह्या पारकरने बनाव केला की राजन तेलींची जैन तिथे उभी होती. आपण तो काळ आठवत असाल. आणि जवळजवळ खरं होतं, म्हणजे वाटत होतं लोकांना. पण त्यानंतर सत्य सगळं पूर्णपणे आपल्या समोर आलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे खोटे बनाव करण्याची जी पद्धत आहे ही कायम पारकरांची आणि त्यांच्याबरोबर नायकांची राहिलेली आहे. इथे मी सांगून दमलो. पारकरांची गुन्हेगारी इतकी प्रचंड आहे की कॉलेजमध्ये साळुंके PIच्या वर हात उचलून त्यांना मारहाण केली. यापेक्षा गुंड आणि कुठचा असू शकतो. म्हणजे पोलिसांना मारणारा हा सर्वात जागतिक गुंड म्हणून माझं हे घ्या की त्याला जागतिक गुंड म्हणा. म्हणजे पारकर जागतिक गुंडगिरी करतायत. आता उपनगराध्यक्षांनी सांगल्याप्रमाणे आमदार नितेश साहेब हे जनतेच्या प्रश्नासाठी भांडतायत. त्यांनी आजपर्यंत कुठच्याही अधिकाऱ्यावर हात उचललेला नाही. ज्याप्रमाणे पारकरांनी हात उचललाय अशा पद्धतीची त्यांना शिकवण नाही.
पारकर इथे या गल्ली बोळातले कणकवलीतले असल्यामुळे त्यांना ती सवय आहे. आमदार साहेबांना ते आमदार आहेत आणि आपल्या आपल्या विभागात ते महिलांना प्रचंड महिलांची काळजी घेतात आणि एका दिव्यांग महिलेवर अत्याचार झाल्यामुळेच आमदार या विषयात पडले आणि आमदारांनी मिटवण्याची भाषा घेतली आणि हा बनाव त्यांनी खरात नाही केला की मारहाण वगैरे तिथे काहीच घडलेलं नाही. हे देवगडच्या पूर्ण त्या रानभाजी महोत्सवमध्ये असलेल्या नागरिकांनी बघितलेलं आहे. पारकर नाव घेऊ नका. पारकर यांना म्हणून ते थांबवलं. जिल्हा विधी नाव घेतलं तरी म्हणजे चेंबर ऑफ काय ते वकील आहेत ना त्यांचे चीफ केले पाहिजे. कारण त्यांच्या तोंडी मी आजच्या मुलाखतीत एवढ्या वेळा 353 सेक्शन 353 सेक्शन 353 आणि अट्रॅसिटी हा एवढा शब्द इतक्या वेळा ऐकलाय की तो आता शब्द ना इतका गुळगुळीत झालाय की म्हणजे तुम्ही मुद्दाम बघा, ती क्लिप बघा की काय आता त्यांना खरोखरच ना आणि अधिकाऱ्यांवर मी गुन्हे दाखल करणार, ह्या अधिकाऱ्यांवर कोर्टात जाणार, ह्या प्रकारची आता भाषा, बाकी दुसरं काय आता त्यांच्याकडे राहिलेलं नाही. पर्यटन पण तर याचा निर्णय होणार आहे म्हणजे शिंदे गट आणि ठाकरे शिवसेना यामध्ये जो उद्या न्यायालयामध्ये निर्णय होणार आहे. मी तुम्हाला ठामपणे सांगतो की तुम्ही आज मी सांगलेलं वाक्य मुद्दामून अधोरेखित करून ठेवा की उद्या या न्यायालयाच्या निर्णयानंतर आज इथे पत्रकार परिषद घेतलेले इथे म्हणजे तिथे कुठे विजय भवनला जे आज पत्रकार परिषदेत घेतलेले ह्याच्यातले किती जण शिंदे गटामध्ये सामील होणार हे उद्या तुम्ही बघा आणि मग आम्हाला सांगा. हे बऱ्यापैकी वाटेवर लागलेले आहेत, फक्त निकालावर अवलंबून आहेत. निकाल लागला की हे पालीवारी आणि ठाणेवारी. माझ्या माहितीप्रमाणे पारकर निकालाची सुद्धा वाट बघत नाहीये, मात्र त्यांना तिथे कोण घेत नाहीये म्हणून थांबलेले. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की मंत्री दीपक केसरकरांच्या पीएला कोण फोन करतोय, सन्माननीय मंत्री उदयजी सामंत यांना कोण भेटतो, त्यांचा भाऊ किरणजी सामंत यांना कोण जाऊन भेटतो, हे सगळे रिपोर्ट आम्हाला माहिती आहेत आणि आम्ही पण तीच वाट बघतोय की निकालानंतर आम्हाला बघायचे आहे की किती चेहरे तिकडे जात आहेत आणि किती चेहरे थांबतायत उद्धव ठाकरे शिवसेने यांच्याजवळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो